गुड मॉर्निंग टू ऑल द फ्रेंड्स. मी प्राध्यापक मुनेश्वर सर. आज आपल्यासाठी नवीन चॅप्टर घेऊन येत आहोत. इयत्ता 11वीमधलं जे 6व्या नंबरचं चॅप्टर आहे त्याचं नाव आहे फिजिक्समधलं आपल्या मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ द सॉलिड. मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ द सॉलिड. आता बघूयात आपण मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ द सॉलिड हे 11 चॅप्टरमध्ये आलेले आहेत. आता मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ द सॉलिडमध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा जो टॉपिक आहे याच्यामधला जो शिकायचा आहे तो टॉपिक आहे इलॅस्टिसिटी आणि त्याचं कॅरेक्टरिस्टिक किंवा त्याचे गुणधर्म कसे असतात इलॅस्टिक बॉडीचे, तर ते आपण याच्यामध्ये साधारणतः बघणार आहोत. मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ द सॉलिड. जनरली फ्रेंड्स वी कॅन से दॅट our matter is divided into the 3 major part. आपण म्हणत असतो सॉलिड, लिक्विड आणि गॅसियस. तर आता याच्यामधलं आपण बघणार आहोत प्रॉपर्टीज ऑफ द मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ द सॉलिड्स. सॉलिड्समधल्या काही प्रॉपर्टीज आपण अशा बघणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण सॉलिड लिक्विड बघूयात. सॉलिड लिक्विड गॅसेस याच्यामध्ये थोडक्यात डिफरन्स काय असतो. आपण जर म्हटलं एखादी जर बॉडी आहे, एखादा जर ऑब्जेक्ट आहे, मग सॉलिड लिक्विड किंवा गॅसेसमध्ये जेव्हा तयार होत असते, ईच अँड एव्हरी बॉडी और ईच अँड एव्हरी मटेरियल विच कन्सिस्ट ऑफ द स्मॉलेस्ट नंबर ऑफ द पार्टिकल कॉल्ड एज द ॲटम. आपण काय म्हणत असतो की कुठला एखादा सॉलिड लिक्विड किंवा गॅसेस असेल तर त्याच्यामधला जो छोटा जो पार्टिकल्स आहेत त्याला काय म्हणत असतो आपण ॲटम्स. अँड द ग्रुप ऑफ ॲटम्स are combined together. The large number of the atoms are combined together, we get molecule. And the group of all these molecules, by group of all the molecules we can consider here any body or any material, or we can say that सॉलिड, लिक्विड और द गॅसियस सबस्टन्सेस. कुठलाही जर आपण एखादा जर सबस्टन्स घेतला तर त्या सबस्टन्समध्ये छोटे पार्टिकल्स असतात, त्याला ॲटम्स म्हणतात. आणि त्याच्यापासून मॉलिक्युल्स तयार होतो आणि त्या मॉलिक्युल्सपासून जर विचार केला तर आपण एखादा बॉडी तयार होत असतं. आता सिमिलरली लिक्विड, गॅसियस आणि सॉलिडमध्ये सुद्धा हीच कंडिशन्स आहेत की त्याच्यामध्ये सुद्धा ॲटम्स आणि मॉलिक्युल्स असतातच. आणि हे ॲटम्स आणि मॉलिक्युल्स हे कशावर डेव्हलप आहेत सॉलिड किंवा लिक्विडमध्ये. थोडक्यात सॉलिड आणि लिक्विडमध्ये त्याच्यामधील जे काही ॲटम्स मॉलिक्युल्स आहेत, मग लिक्विड, गॅसेस आणि सॉलिडमध्ये सुद्धा त्याचं बिहेवियर किंवा त्याचं इंटरमॉलिक्युलर जो फोर्स असतो एकमेकामध्ये तो बांधल्या गेलेला, कशा पद्धतीने ते बांधल्या गेलेले आहेत त्याच्यावरून त्याचं बिहेवियर कळलं जातं की ही कशा पद्धतीने त्याच्यातला फोर्स ऑफ अट्रॅक्शन इंटरमॉलिक्युलरचा आहे. आपण जर लिक्विड गॅसेसमध्ये जर बघितलं तर त्यांचं फोर्स ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्स जो आहेत म्हणजे आतमधला त्यांचा बॉन्डिंगचा जो फोर्स आहे हा बॉन्डिंगचा फोर्स हा वेगळा असतो आणि सॉलिडमधला हा वेगळा असतो. वी नो दॅट धिस अरेंजमेंट इज डिसाइडेड बाय द नेचर ऑफ दॅट रिझल्टंट ऑफ द फोर्स ॲक्टिंग ऑन द इच कन्स्टिट्युएंट ड्यू टू अदर्स इज झिरो. म्हणजे याच्यामध्ये काय झालं की याच्यातलं जी बॉन्डिंग आहे त्या इंटरमॉलिक्युलर फोर्सची आणि एकमेकांमधलं जर अरेंजमेंट जर बघितली आपण याच्या जॉमेट्रीवरून जर बघितलं की ही अरेंजमेंट काय करते की त्याच्यातला इंटरमॉलिक्युलर जो फोर्स आहेत हा प्रत्येक पार्टिकलमधला हा नेहमी आपल्याला झिरो आहेत असं आपल्याला पाहायला भेटते. आणि ड्यू टू धिस रिझन वी कॅन सी और वी कॅन लुक द molecules in the equilibrium state or the body in the equilibrium state at the room temperature. रूम टेम्परेचरला जर बघितलं आपण तर याच्यामध्ये आपल्याला काय भेटतं की अशा पद्धतीनं आपल्याला हे पार्टिकल्स पाहायला भेटतात. आणि बघूयात आपण त्याच्यावर असे काही फोर्सेस जर आता सॉलिड मटेरियल्स आपण बघणार आहोत. आता सॉलिडमध्ये जर विचार केला आपण तर 2 प्रकारे सॉलिडचं बिहेवियर आपल्याला सांगता येईल. सॉलिड्स और द लिक्विड्स. बघा आता ही सॉलिड्स किंवा लिक्विड आपण एखादं जर मटेरियल जर घेतलं, एखादी जर सॉलिडसाठी जर आपण घेतलं हे बॉडीज, देन द सॉलिड बॉडी आपण कन्सिडर करूयात की सॉलिड कन्सिस्ट ऑफ द सॉलिड इज नथिंग बट इट इज द
arrangement of the smallest particle as the atoms, and the group of atoms is called as the molecules, and the large number of molecules are combined together, then we get any body. आपल्या जर शरीराचं जरी आपण एखादं जर उदाहरण सांगितलं की ह्युमन बॉडी जी आहे ह्या ह्युमन बॉडीमध्ये जर आपण विचार केला तर स्मॉलेस्ट पार्टिकल्स आहेत, छोटे छोटे कण आहेत त्याला ॲटम्स म्हणतात. अँड द ग्रुप ऑफ दिस ॲटम्स वी आर डिवायडेड इंटू द स्मॉलेस्ट पार्टिकल ॲज द मॉलिक्युल्स, लाईक ॲज द फिंगर, लाईक युअर हँड, लाईक युअर लेग्स, स्टमक और हेड और ईच अँड एव्हरी वन. जे काही आपले शरीराचे पार्ट आहेत हे मॉलिक्युल्स आहेत आणि टोटल कंबाईन केल्यामुळं आपलं ह्युमन बॉडीज तयार झाली. तसंच या सॉलिडमध्ये सुद्धा आहेत. आणि या सॉलिडमध्ये आपण जर बघितलं त्याच्यातलं जर आपण विचार केला की मग त्या अरेंजमेंटवर कुठल्या बाह्यबलाचा काही फरक पडतो का हे आपण याच्यामध्ये बघणार आहोत. आणि याच्यामध्ये जर आपण विचार केला, द गिव्हन इक्विलिब्रियर अरेंजमेंट डज नॉट चेंज विथ द टाईम. इट कॅन बी चेंजेस ओनली व्हेन द एक्सटर्नल stimulus like as the compressive force from the all sides is applied to the solid. तर आता याच्यावर होणार काय आहे, जेव्हा आपण जर इक्विलिब्रियमवर जर असा सॉलिड मटेरियल जर ठेवला तर त्या इक्विलिब्रियम पोझिशनमध्ये या सॉलिड मटेरियलवर काही इफेक्ट होतो का. इक्विलिब्रियम पोझिशनला किंवा कुठलंही बाह्यबल जर नसेल तर काहीही फरक पडणार नाही. जसं आपल्याला सांगितलेलं आहे अकॉर्डिंग टू द न्यूटन फर्स्ट लॉमध्ये आपण थोडंसं शिकलो होतो. अकॉर्डिंग टू द न्यूटन फर्स्ट लॉ इट इज स्टेट दॅट इफ द बॉडी इज ॲट द रेस्ट इट विल बी रिमेन्स इज ॲट द रेस्ट. इफ द बॉडी इज ॲट द रेस्ट इट विल बी रिमेन्स इज ॲट द रेस्ट अनलेस अँड अनटिल इट इज कंपेल्ड बाय द एक्सटर्नल फोर्स. म्हणजे बाह्यबल जोपर्यंत एखाद्या गोष्टीला लागणार नाहीत तोपर्यंत ती कुठेही जाणार नाहीत. तसंच या सॉलिड मटेरियलचं सुद्धा आहे, सॉलिड बॉडीचं सुद्धा आहेत की याच्यावर बाह्यबल जोपर्यंत येणार नाहीत तेव्हा तोपर्यंत त्याच्या इंटरमॉलिक्युलर्स ॲटम्स किंवा मॉलिक्युलर्स कुठल्याही प्रकारचा फरक होणार नाहीत, कुठल्याही प्रकारचं आपल्याला डिफरन्स पाहायला मिळणार नाहीत. जी अरेंजमेंट जशी आहे ती अरेंजमेंट जशाला तशी स्थिती आपल्याला नेहमीकरिता पाहायला मिळेल. तर आणि आपण काय केलं, when the force is applied on the body, when the solid body वर आपण काय केलेलं आहे ते एक फोर्स दिलेला आहे. the force is applied. if an external force is applied to the solid and it is the arrangement of these molecules or the atoms are displaced from the mean position. म्हणजे काय होईल त्याच्यामध्ये अरेंजमेंट ऑफ द मेन पोझिशन इट इज चेंजेस फ्रॉम द मेन पोझिशन. म्हणजे याच्यातले जे काही ॲटम्स मॉलिक्युल्स आहेत ते त्याच्या मेन पोझिशनपासून दूर गेलेले आपल्याला दिसेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला डिफॉर्मेशन झालेलं असं दिसेल. डिफॉर्मेशन आणि डिफॉर्मेशन मीन्स इट इज द चेंज इन शेप ऑर साईज ऑर द बोथ ऑफ द बॉडी. डिफॉर्मेशन आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळेल. मग डिफॉर्मेशन झाल्याच्या नंतर when after the removal of the external force, after removal of the external force the body is regains, some solid materials are regains to its mean position and some solids are does not regains to its mean position after the removal of the external force, after the removal of external force. Similarly we can say that the solid it is differentiate into the two bodies. One is called the elastic and another it is also called as the plastic body. Another is it is called as the elastic and another it is called as the plastic body. Plastic body. बघूयात आपण. Arrangement of the solid or the liquid, solid it consists of the smallest particle called as the atoms, consist of the smallest particle atoms or the molecules, and when the external force is applied on the body then the deformation it is takes place. Deformation will be takes place. And then what happen, then the conditions of the solid material, it is due to the condition the solid materials they are displaced from the mean position, means atoms or molecules are displaced from the mean position. Kadi when the force is applied on this material then the deformation will be takes place.
डिफॉर्मेशन विल बी टेक्स प्लेस. सपोज इथं काय करूयात आपण, इथे एक बॉडी घेतलेली आहे. इट कन्सिस्ट ऑफ द लार्ज नंबर ऑफ ॲटम्स ऑर द मॉलिक्युल्स. सिमिलरली प्लास्टिक बॉडी आपण कन्सिडर करूयात. इट कन्सिस्ट ऑफ द लार्ज नंबर ऑफ atoms or the molecules, and when the external force is applied on it, when the external force is applied on it, then what happen? Then the deformation will be takes place. Deformation means change in shape or size or both of the body. Deformation will be takes place, and the deform will be takes place. Then what happen? Then the body will be changes its shape or size or both of the body, changes its shape or size or both of the body. Similarly this body is also changes its shape or the size or both of the body. कधी जेव्हा आपण त्याच्यावर बाह्यबल दिलेलं आहे, बाह्यबल दिलेलं आहे, फोर्स अप्लाइड केलेला आहे. बट आफ्टर रिमूव्हल ऑफ द एक्सटर्नल force, the body is regains to its original shape or the size of the body is called as the elastic body. And after removal of the external force, the atoms or the molecules of the body does not regains to its mean position. They does not regains to its mean position. ते त्याच्या पूर्वावस्थेमध्ये जाणार का? नाही जाणार. मग अशा बॉडीला काय म्हणायचं? प्लास्टिक बॉडी. इट इज कॉल्ड एज द प्लास्टिक बॉडी. अँड प्रॉपर्टीज ऑफ दॅट बॉडी इज कॉल्ड एज द इलॅस्टिसिटी. प्रॉपर्टीज ऑफ धिस बॉडी इज कॉल्ड एज द इलॅस्टिसिटी. अँड सच टाईप ऑफ द बॉडी इज ऑल्सो नोन एज द प्लास्टिसिटी. आणि याला काय म्हणतात? प्लास्टिसिटी. बघा काय सांगतो आपण, इलॅस्टिसिटी आणि प्लास्टिसिटी कशाला म्हणतात ते पाहणार आहोत. इलॅस्टिसिटी आणि प्लास्टिसिटी किंवा इलॅस्टिक बॉडी आणि प्लास्टिक बॉडी कशाला म्हणायचं? द सॉलिड इट इज डिवायडेड इंटू द टू टाइप्स सेपरेटली ऑन द प्रॉपर्टीज, ऑन द बेसिस ऑफ द प्रॉपर्टीज दे आर डिवायडेड इंटू द टू टाइप्स. वन इज कॉल्ड एज द इलॅस्टिक बॉडी, अनदर इज कॉल्ड एज द प्लास्टिक बॉडी. Elastic and plastic both are the same because the arrangement of elastic body and the plastic body, it consists of the smallest number of the tiny particles called as the atoms, and the group of atoms combined together, then we got molecules, and the group of all the molecules we get the total body. And when the external force is applied on the body, when the external force is applied, then what happen? Then the deformation will be takes place. म्हणजे त्याच्यामध्ये बदल होईल, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होईल. आणि ते झाल्याच्या नंतर काय झालं याच्यामध्ये, when the force is removed, आपण जो दिलेला बाह्यबल आहे तो बाह्यबल दिलेला आहे, तर त्याच्यानंतर काय होईल, त्याच्यामध्ये दे आर रिगेन्स टू इट्स ओरिजिनल शेप ऑर द साईज. ते त्याच्या जर पूर्वावस्थेमध्ये जर जात असतील बॉडी, तर त्या बॉडीला म्हणायचं, तशा वस्तूला, अशा ऑब्जेक्टला म्हणायचं इलॅस्टिक बॉडी. अँड द प्रॉपर्टीज ऑफ दॅट बॉडी इज कॉल्ड एज द इलॅस्टिसिटी. सिमिलरली इन दिस केस व्हॉट हॅपन? सिमिलरली when the external force is applied on the body, then the deformation will be takes place. Deformation means change in shape or size or both of the body. But after removal of the external force, after removal of this external force, the body does not regains to its mean position. Such type of the body is called as the plastic body. Such type of the body is called as the plastic body. And example आपल्याला याचे खूप सारे सांगता येतील. याचे एक्झाम्पल आपण सांगूयात. स्प्रिंग, इट इज द व्हेरी व्हेरी यूजफुल स्प्रिंग. सिमिलरली रबर आपल्या पाहण्यामध्ये रेग्युलर आपण रबर हे एक्झाम्पल तर सर्वात अगोदर सांगू, कारण दैनंदिन व्यवहारामध्ये रबर आपण खूप प्रमाणात वापरतो. सिमिलरली स्टील, ॲल्युमिनियम, कॉपर, ETC खूप सारे आहेत. ॲल्युमिनियम आहेत, कॉपर आहेत,
आणि प्लॅस्टिसिटीमध्ये अशा काही वस्तू येतात की ज्या वस्तूवर आपण बाह्य बल दिलं आणि बाह्य बल दिल्याच्या नंतर डिफॉर्मेशन झालं. डिफॉर्मेशन झाल्याच्या नंतर ते त्याच्या पूर्वावस्थेमध्ये जर जात नसतील तर आपण अशा बॉडीला काय म्हणायचं, प्लास्टिक बॉडी. यस, वी कॅन से दॅट स्टोन, पेपर, ग्लास, पुट्टी, ओके, अँड सो ऑन. खूप सारे असे उदाहरणं आहेत की ज्या उदाहरणामध्ये आपण सांगू शकतो की त्याच्यामध्ये डिफॉर्मेशन होत असतं आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं फोर्स काढल्याच्या नंतर त्या वस्तू, ते ऑब्जेक्ट त्याच्या पूर्वावस्थेमध्ये जर जात नसतील तर त्यांना काय म्हणायचं, प्लॅस्टिक बॉडी. आता थोडक्यात आपण काही डेफिनेशन्स बघू. डेफिनेशन पहिली बघूयात आपण. डिफॉर्मेशन कशाला म्हणायचं? डिफॉर्मेशन. डिफॉर्मेशन when the external force is applied on the body, then the change in shape or size or both of the body is called as deformation. Is called as the deformation. नेक्स्ट आपण डेफिनेशन बघूयात. deforming force. Next it is the deforming force. Deforming force. The force which is responsible for the deformation is called as deforming force. Is called as the deforming force. थर्ड वन बघूयात आपण. प्लास्टिक बॉडी कशाला म्हणायचं किंवा प्लास्टिक बॉडी कशाला म्हणायचं? प्लास्टिक बॉडी आपण अशाला म्हणूयात if an external force is applied on solid body, then deformation takes place. After removal of an external force, the body does not regains to its mean position is called plastic body. Is called as the plastic body. And properties of that body is called as plasticity. Is called as the plasticity. बघूयात आपण डिफॉर्मेशन आपण कशाला म्हणूयात? डिफॉर्मेशन इज चेंज इन शेप or size or both of the body is called as the deformation. Change in shape or size of both of the body
इज कॉल्ड ॲज द डिफॉर्मेशन. थोडक्यात डिफॉर्मेशन म्हणजे अरेंजमेंट ऑफ द सॉलिड मटेरियल इज डिस्टर्ब व्हेन द एक्सटर्नल फोर्स इज अप्लाइड ऑन इट. जेव्हा आपण त्याच्यावर बाह्यबल देऊ, बाह्यबल दिल्यानंतर त्याच्यामधील जो काही पहिला त्याचा शेप किंवा साईज होती, ती शेप किंवा जी साईज आहे ही काय झाली, पूर्णपणे बदललेली आहे. शेप किंवा साईज काय झाली, ती पूर्णपणे बदललेली आहेत, म्हणजे डिफॉर्मेशन झालेलं आहे. आणि डिफॉर्मिंग फोर्स मीन्स द फोर्स विच इज रिस्पॉन्सिबल फॉर द डिफॉर्मेशन. असा काही बाह्यबल दिलेला आहेत आपण, असं काही बाह्यबल त्याच्यावर दिलेलं आहेत की ज्यामुळे काय होईल की डिफॉर्मेशन होण्यासाठी भाग पडेल. उदाहरणार्थ आपण जर एखादं एक्झाम्पल घेतलं इथे, सपोज ही पेन आहे, ही प्लास्टिक आहे, इलॅस्टिक आपल्याला माहीत नाही, परंतु डिफॉर्मेशन कधी होईल याच्यावर. मी आता जर असं जर इथे जर पकडलं त्याला, तर डिफॉर्मेशन होणार का, नाही. फोर्स तुम्ही देत आहोत त्याच्यावर, परंतु डिफॉर्मेशन होत आहेत का, नाही होणार. डिफॉर्मेशन कधी म्हणू आपण त्याला, इफ द बॉडी इज चेंजेस इट्स मीन पोजिशन, मीन्स atoms or the molecules are disturbed. Atoms or the molecules of the body will be disturbed, then we can say that the deformation takes place. And the force which is responsible for this deformation, then we can say that the deforming force. The force which is responsible for the deformation is called as the deforming force. Similarly, plastic body. Plastic body आपण कशाला म्हणूया, if an external force is applied on the body, solid body, then the deformation will be takes place. बदल होणार त्याच्यामध्ये, नक्की बदल होणार. And after the removal of this external force, the body does not regains to its mean position, is called as the plastic body. ओके. फॉर एक्झाम्पल आपण सांगितलं स्टोन आहेत, पेपर आहेत, ग्लास आहेत, पुट्टी आहे, खूप सारे आपल्याला प्लास्टिक बॉडीज आता, ज्याचं नावच आपण प्लास्टिसिटी सांगितलं की प्लास्टिक, हो खरोखर प्लास्टिक, पॉलिथिन हे सुद्धा कसे आहेत, नॉन इलॅस्टिक आहेत. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकार जर फोर्स दिला आपण तर ते त्याच्या पूर्वावस्थेमध्ये येणार नाही. अँड प्रॉपर्टीज ऑफ दॅट बॉडी इज नोन ॲज द प्लास्टिसिटी. सिमिलरली फ्रेंड्स, 5th नंबरची डेफिनेशन अशी आहे आपली, इलॅस्टिक बॉडी. मग याच्यासारखंच म्हणूयात आपण, इफ ॲन एक्सटर्नल फोर्स इज अप्लाइड ऑन द सॉलिड बॉडी or the solid material, then the deformation will be takes place. And after the removal of the external force, the body is regains to its mean position. Such type of the bodies is called as the elastic body. याच्यामध्ये उदाहरण आपण सांगितले, स्प्रिंग आहेत, रबर आहेत, स्टील आहेत, ॲल्युमिनियम आहेत, कॉपर आहेत, टेनिस बॉल आहेत, बलून आहेत, बरोबर आहेत. असे खूप सारे आपल्याला एक्झाम्पल सांगता येतील. आता बरेच जण म्हणतील की स्टील आणि ॲल्युमिनियम का आहेत. यस, दीज आर द मेन इलॅस्टिक बॉडीज ऑर द परफेक्ट इलॅस्टिक बॉडीज. ह्या अशा काही बॉडी आहेत की त्याच्यावर आपल्याला ताबडतोब डिफॉर्मेशन झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यांना फोर्स पण खूप लागतो. आणि अशा टाईपचे जे एक्झाम्पल्स आहेत यांना काय म्हणायचं, इलॅस्टिक बॉडी. अँड the property of that body is called as the elasticity. Properties of that body is called as the elasticity. In this way friends, we are discussed today the some phenomenon or the some quantities like as the elasticity and the plasticity of the material in the solid material. आणि अशाच प्रकारचे इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन अपडेट्स आपल्याला मिळण्यासाठी उपयुक्त पडेल. त्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि सबस्क्राईब आणि लाईक करून इतरांनाही सांगा. नमस्कार.